नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आत्ताच संख्यारेषेवरील संख्या कशी ओळखायची हे शिकलो. त्याच्यामध्ये डावीकडील संख्या ही त्या संख्येची मागची संख्या आणि उजवीकडील संख्या ही त्या संख्येची पुढची संख्या असते. त्याच प्रकारे आपण आता अजून एक संख्यापट्टी घेऊया आणि पुढची संख्या आणि मागची संख्या कशी ओळखायची त्याबद्दल आणखी वेगळ्या पद्धती बघूया. तर मित्रांनो, आपण आता या संख्यापट्टीवर बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 अशा संख्या आहेत. तर या संख्यापट्टीवरील आपण जर कोणतीही संख्या घेतली, उदाहरणार्थ आता मी या संख्यापट्टीवरील 5 ही संख्या घेतली, तर 5 ही संख्या घेतली तर या 5 या संख्येची आपल्याला पुढची संख्या जर काढायची झाली तर आपण काय म्हणतो, 5 उजवीकडील लगतची संख्या म्हणजेच 6 ही त्या संख्येची पुढची संख्या. आणि जर 5 आपल्याला मागची संख्या हवी असेल तर आपण काय म्हणूया की 5 लगतची डावीकडील संख्या ही त्या संख्येची मागची संख्या. बरोबर ना? पण आता जर तुम्ही असा विचार केला किंवा लक्षात आलं का की 5 जर आपण 1 मिळवला असला तर आपल्याला पुढची संख्या मिळते. बघा बरं, 5 5 च्या पुढे आपण 1 मिळवला म्हणजे 6 आली पुढची संख्या 6. आणि याच प्रकारे जर मागची संख्या आपल्याला हवी असेल तर 5 आपल्याला 1 कमी केला म्हणजे आपल्याला 5 मागची संख्या मिळेल. म्हणजेच 5 आपण 1 कमी केला तर आपल्याला किती मिळाले, 4. बरोबर? याच प्रकारे आपण दुसरी संख्या घेऊन बघूया. बघा, आता आपण 8 ही संख्या घेतली तर आता आपल्याला 8 मागची संख्या विचारलेली आहे की 8 या संख्येची मागची संख्या. मग 8 आपल्याला मागची संख्या म्हणजेच 8 डावीकडील लगतची संख्या ही 8 मागची संख्या कोणती आहे? बरोबर 7. 8 डावीकडील लगतची संख्या ही 7 आणि 8 उजवीकडील लगतची संख्या ही त्या संख्येची पुढची संख्या किती आली, 9. बरोबर? आता यामध्येही आपण हाच नियम लागू करायचा. बघा, 8 या संख्येमध्ये जर 1 मिळवला, 8 आपण घेतले आणि 8 जर 1 मिळवला किती झाले, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. बरोबर? म्हणजे 8 पुढची संख्या आली 9. आणि 8 आपल्याला लगतची मागची संख्या हवी आहे, मग आपण काय करणार, बरोबर 8 कमी करणार. 8 कमी केला म्हणजे आपल्याला कोणती संख्या मिळते, बरं 7. बरोबर? मग 8 मागची संख्या आली 7. बघा, हाच नियम तुम्ही लक्षात ठेवायचा की दिलेल्या संख्येमध्ये 1 मिळवला असता लगतची पुढची संख्या मिळते. म्हणजेच दिलेली संख्या कोणती, 8, त्यामध्ये 1 मिळवला म्हणजे 9 ही आपल्याला पुढची संख्या मिळाली. तसंच दिलेल्या संख्येतून 1 वजा केल्यास लगतची मागची संख्या आपल्याला मिळते. मग दिलेली संख्या कोणती होती आपली, 8. 8 आपण 1 वजा केला म्हणजेच किती आले, 7. समजलं मित्रांनो? याचप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या संख्या घेऊन त्याचा सराव करा आणि हुशार व्हा.